अरे तुला बोललो होतं ना, किती नाटक करते तू हा? क्या ए प्रत्येक वेळी मला काय बोलायचं नाही, समजलं काय? बघा, ओरडू नको, माझ्या डोक्यात जाऊ नको तुला. ए काय झालं? ब्लड प्रेशर हाय झालाय. पाणी पी थोडं. वाटतंय आता बरं? नाही. अरे विरू, बरा झाला. तू फोन दे लवकर, आणि फोन लाव जरा. काय झालं? अरे ब्लड प्रेशर हाय झालंय, ब्लड प्रेशर. हा थांब, डॉक्टरांना फोन लावतो. अरे डॉक्टरांना नाही, मग आगे फोन घे, बाहेरच्या लोकांशी जरा बोलून घे, 15-1 मिनिटं बोल. हॅलो. हाय मम्मी, काय करतेस? झालं काय जेवण? एक महत्वाची सूचना, जर तुमच्या बाबतीत असं काही घडलं तर डॉक्टरांना बोलवण्याच्या अगोदर हा उपाय नक्की ट्राय करा.